सर्वांना नमस्कार. PMG एज्युकेशनल चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये निष्ठा प्रशिक्षणाचे रजिस्ट्रेशन करताना आपल्याला काय समस्या येत आहे, आपल्याला अडचणी निर्माण होत आहे आणि आपले रजिस्ट्रेशन होत नाही, तर ते यशस्वीपणे कसे पूर्ण करायचे ते मी तुम्हाला आज ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. परंतु त्या अगोदर जर तुम्ही नवीन असाल तर या चॅनल समोरील सबस्क्राईब या लाल बटनावर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करा, ऑलवर सेट करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळेल. तर आपल्याला हे निष्ठा प्रशिक्षण 3.0 इयत्ता 1ली ते 5वीच्या सर्व शिक्षकांसाठी हे प्रशिक्षण आपल्याला करावायचे आहे आणि 1 जानेवारी 2022 ते 30 मार्च 2022 पर्यंत आपल्याला 12 मॉड्यूल पूर्ण करावायचे आहे आणि ते सर्व मॉड्यूल आपल्याला दीक्षा ॲपवर पूर्ण करावायचे आहे. परंतु तुमचं ते मॉड्यूल एका महिन्यामध्ये आपल्याला 4 मॉड्यूल पूर्ण करावायचे आहे आणि तुमचं जर ते मॉड्यूल पूर्ण करावायचे राहिले असेल तर 1 एप्रिलला आपल्याला परत दीक्षा ॲपवर हे सर्व मॉड्यूल आपल्याला परत उपलब्ध होणार आहे. त्यावेळेस तुम्ही ते करू शकता. परंतु बऱ्याच जणांना रजिस्ट्रेशन करताना अडचण येत आहे आणि ती अडचण काय आहे ते आपण आता पाहूया. तर प्रथमतः त्याच्यामध्ये जर आपण आपल्या मोबाईल नंबरने रजिस्ट्रेशन करत असू तर आपण अगोदर निष्ठा प्रशिक्षण हे हिंदी माध्यमातून मागच्या वर्षी पूर्ण केलेले आहे. त्यामुळे तिथे आपल्याला असा मेसेज येतो की धिस मोबाईल नंबर इज ऑलरेडी रजिस्टर. तर तिथे तुम्ही तुमचा दुसरा नंबर टाकून त्याचं रजिस्ट्रेशन करू शकता आणि जर दुसरा मोबाईल नंबर टाकून जर तुमचं रजिस्ट्रेशन जर होत नसेल तर तुम्ही रजिस्ट्रेशन करताना ईमेल ॲड्रेसचा वापर करून तुमचा ईमेल ID टाकून तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. जर तुमच्या चालू मेल IDने जरी तुमचं रजिस्ट्रेशन झालं नाही तर तुम्ही नवीन मेल ID क्रिएट करून तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. ते 100% यशस्वी होते. बऱ्याच जणांना तसा प्रॉब्लेम आलेला होता आणि त्यांनी या पद्धतीने रजिस्ट्रेशन केल्यामुळे त्यांचं रजिस्ट्रेशन पूर्ण झालेलं आहे आणि निष्ठा प्रशिक्षण त्यांनी यशस्वीरित्या पूर्ण केलेलं आहे. तर आणि जरी मोबाईल नंबर चेंज करून होत नसेल रजिस्ट्रेशन किंवा ईमेल ॲड्रेसने जरी तुमचं रजिस्ट्रेशन होत नसेल, होतच 100%, परंतु जरी ही अडचण आली तर तुम्ही गुगलने साइन इन होऊन रजिस्ट्रेशन करून तुम्ही निष्ठा प्रशिक्षण पूर्ण करू शकता. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगितले तरी आपल्याला योग्य ती आपल्या शंकेचं निरसन केले जाईल, आपल्याला योग्य तो पर्याय उपलब्ध करून दिला जाईल. तर अशा प्रकारे निष्ठा प्रशिक्षणाची नोंदणी यशस्वीपणे पूर्ण करून घ्या. नोंदणी कशी करायची, निष्ठा प्रशिक्षण प्रत्यक्षात सुरू कसे करायचे, निष्ठा प्रशिक्षणाचे प्रमाणपत्र डाउनलोड कसे करायचे, त्याचे सर्व व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मी लिंक देणार आहे. ते पाहून तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. तर अशा प्रकारे ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेली माहितीप्रमाणे रजिस्ट्रेशन करा. तुमचं नक्की 100% निष्ठा प्रशिक्षण पूर्ण होईल. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. थँक्यू.